स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हे बघा, आज मला माझ्या मिस्टरांनी काय आणलंय तर ट्रायपॉड आणि त्याची रिंग व्हिडिओ काढण्यासाठी. तर मी आज खरंच खूप खुश आहे, कारण मला हे खूप दिवसापासून घ्यायचं होतं पण काही घेणं होत नव्हतं. पण आज ते मला न मागता भेटलं. ह्याच गोष्टीचा मला खूप आनंद आहे. ज्यावेळेस एखादी गोष्ट आपल्याला न मागता मिळते ना, त्याचा आनंद वेगळाच असतो. तर हे बघा किती छान आहे. तर आता मी ते म्हणजे कसं जॉईन करायचं वगैरे मला नाही माहिती. तर मी आता आवूंकडूनच ते घेणार आहे व्यवस्थित जॉईन वगैरे करून, कारण त्यांना त्या दुकानदारांनी सांगितलंय कसं जॉईन वगैरे करायचं. तर मला